सर काय पाहिजे? 2 वडे. अजून काय? अजून काय सांगते मग. चल लवकर घेऊन या. 30 सेकंद. जा. बेटा एक प्लेट भजी लवकर आ. उडवलं बाय का सगळं सोडून खाता तू. किती दिवस खाऊ नाही वाटते. अरे इथं या सगळं सोडून किती खातोय? अरे डॉक्टर मग सांगला काय बाहेरचं काय खाऊ नको म्हणा. बरं मी नाही हे बघ हे बघ हे पहिलं. सर काय पाहिजे? तुला सागरे 2 वडे. दूध नाही